हरि ओम, मी दिलीप सिंह खरे, डोंबिवली पश्चिम उपासना केंद्र। मी 15 वर्षापासून बापूंकडे जातो आहे। मला या 15 वर्षामध्ये छोटे मोठे फार अनुभव आले। आपण विचार करतो, छोटा जरी अनुभव असला तर त्याचा जो त्याचे दुष्परिणाम त्याचे जर बापूंची हे नसेल तर तो कसा विपरीत परिणाम होतो। परंतु आपल्याला तो छोटा होतो पण त्याचा फार मोठा हे असतो। मी पुतण्याच्या लग्ना एंगेजमेंटसाठी साखरपुड्यासाठी आम्हाला पुण्याला जायचं होतं। मी मिसेस आणि मुलगी आम्ही पुण्याला ट्रेनने निघालो। शिवाजीनगरला उतरायचं होतं परंतु मंगल कार्यालय पिंपरी स्टेशनवरून जवळ असल्यामुळे आम्ही पिंपरी स्टेशनला उतरायचा विचार केला। पिंपरी स्टेशनला इंजिनच्या साईडला बसलो आम्ही बसलो होतो। पिंपरीला उतरल्यानंतर आम्हाला लागलीच निघायचं होतं पण आम्ही पलीकडे जायचं असल्यामुळे आम्ही ब्रिज बघितला तर मागच्या साईडला होता। इतक्या लांब चालत जावं लागेल असं मी मिसेसला बोललो। तेवढ्यात एक महिला प्रवासी तिथे होती, ती म्हणे आम्ही नेहमी पलीकडे ह्याच रस्त्यावरनं जातो, तुम्ही पण चला। पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला ताबडतोब जावं लागेल कारण तिकडनं एक थ्रू ट्रेन ह्या वेळ येण्याची वेळ झालेली आहे। तुम्ही आमच्या मागोमाग न्या। आम्ही मी उतरलो, मिसेस उतरली, मुलगी उतरली। मी प्लॅटफॉर्म पलीकडच्या प्लॅटफॉर्मला गेलो, ब्रिज प्लॅटफॉर्मला चढलो आणि ट्रॅक आणि प्लॅटफॉर्ममध्ये खूप बरंच अंतर होतं। मी कशी तरी उडी मारून प्लॅटफॉर्मवर चढलो, मुलीला वरती घेतलं आणि मिसेसला वर घेणार तेवढ्यात तिकडनं रेल्वे ट्रेनचा हॉर्न दिला। आणि पिंपरी स्टेशन हे असं आहे की तिथे असं कर्व आहे, सी उलटा सी आहे, त्याप्रमाणे असं कर्व असल्यामुळे लांबून येणारी गाडी दिसत नाही, हॉर्न दिल्याशिवाय कळत नाही। तेवढ्यात गाडीने हॉर्न दिला, मी मिसेसला वर खेचणार पण गॅप जास्त असल्यामुळे तिला जर खेचण्याचा प्रयत्न केला असता तर मी पण खाली गेलो असतो। तेवढ्या लोकांची आरडाओरडा केला, गाडी येते धावा धावा। त्यावेळेस अचानक माझ्या बाजूला अगड धिप्पाड अशी एक व्यक्ती येऊन उभी राहिली होती। त्यांनी सांगितलं, हो काय करतात म्हणे तुम्ही, त्या बाईला घ्या वरती लवकर सरका बाजूला म्हणे। त्यांनी मिसेजला ट्रॅकवरनं प्लॅटफॉर्मला बसवलं ठेवलं आणि मी बॅग आम्ही उचल दोघांनी बॅग पटकन बाजूला करतो, तेवढ्या गाडी धडधड निघून गेली। त्यात आमची चुकी होती, रेल्वे लाईन क्रॉस करायला नको होती। आम्ही त्या व्यक्तीकडे पण बघितलं नाही की कोण व्यक्ती, महान व्यक्ती कोण होती। आम्ही आमची चुकी आहे म्हणून आम्ही कोणाकडे लक्ष मान खाली घालून निघून गेलो क्रॉसिंग करता केल्यामुळे। आणि लोकल रिक्षेमध्ये बसलो। रिक्षेमध्ये बसल्यानंतर मी मिसेसला बोललो, बघ बापूच आले आज, म्हण बापूने आपल्याला वाचवलं। आणि तो दिवस गुरुवारचा होता। त्या आम्ही त्यात बाला त्यात त्यातनं वाचलो हरिओम अंबज्ञ नाथ संविधान।